असे फ्लावरला इनकॉन्स्पिक्युअस असा आपण वर्ड इस्तेमाल करतो. तुम्ही सांगा विद्यार्थी मित्रांनो, जर फ्लावर इतकं छोटस असेल त्याच्यामध्ये स्टॅमेन केवढा असेल? एकदम बारीकसा एवढूसा. पण त्याच्यामध्ये अँथर्स किती असेल? एकदम छोटा. त्याच्यामध्ये पोलन ग्रेन किती असेल? अतिशय छोटा. म्हणजे हवेमुळे तो सहज उडून गेला पाहिजे. असं जर असेल तसे अडॅप्टेशन लक्षात ठेवा. मग त्याचा स्टिग्मा कसा असला पाहिजे? आता महत्वाचं आहे याच्यामध्ये, याच्या अॅनिमोफिलस फ्लावर मध्ये स्टिग्मा असा असतो. तुम्ही म्हणणार सर असा स्टिग्मा कसा आहे? सी दिस काइंड ऑफ स्टिग्मा इज नोन ॲज फेदरी स्टिग्मा. दिस इज नोन ॲज द फेदरी स्टिग्मा. फेदरी मीन्स व्हॉट? इट इज जस्ट लाईक अ फेदर. पिसं असतात ना, पिसं तशी पक्ष्याची. की पॉलन ग्रेन कुठूनही आला तर त्याला चिटकला पाहिजे, म्हणून त्या स्टिग्माचं जे स्ट्रक्चर आहे ते कसं असतं? फेदरी असतं, असं फेदर सारखं. पॉलन ग्रेन जे असतात ते हलके असतात. दे आर लाईट इन वेट, स्मूथ असतात आणि खूपच छोटे असतात. सो दॅट दे कॅन इझिली कॅरीड आउट विथ द हेल्प ऑफ विंड. तर ह्या दोन एजन्सीज ज्या आहेत त्याला आपण एबायोटिक एजन्सी म्हणतो. दीज एजन्सीज आर कॉल्ड ॲज एबायोटिक. लगेचच आपण जे आहे इकडे या बाजूला बायोटिक एजन्सी बघूया. वी कॅन स्टडी दी बायोटिक एजन्सी. आता याच्यामध्ये बायोटिक एजन्सी म्हणजे काय? लिव्हिंग थिंग्स. बायोटिक. आता बायोटिक मध्ये जसं नाव असेल, जो प्राणी असेल, पक्षी असेल त्याप्रमाणे त्याचं नाव असतं. तसं आता पहिलं टाईप, इफ देर आर बर्ड्स आर देयर. हे काय? बर्ड्स. इथे नाही बघायचं. दिस इज नोन ॲज बर्ड्स. जर बर्डद्वारे पॉलिनेशन होत असेल त्याला काय म्हणतात? दॅट इज नोन ॲज ऑर्निथोफिली. दॅट इज नोन ॲज ऑर्निथोफिली. हे थोडंसं आपण पुसून घेऊया. दिस इज नोन ॲज ऑर्निथोफिली. याचं पण तुम्ही अडॅप्टेशन लक्षात ठेवायचं. इफ द पॉलिनेशन इज कॅरीड विथ द हेल्प ऑफ बर्ड इट इज कॉल्ड ॲज ऑर्निथोफिली. मग हे फ्लावर कसे असले पाहिजे? अट्रॅक्टिव्ह, तुमच्यासारखे एकदम अट्रॅक्टिव्ह, कलरफुल. दे शुड नॉट हॅव फ्रॅग्रन्स. त्यांचे जे फ्लोरल पार्ट्स आहेत ते थिक पाहिजे. अदरवाइज व्हॉट विल हॅपन? इफ अ बर्ड कम्स अँड सिट ऑन द फ्लावर, फ्लावर विल फॉल. समजा जास्वंदाचं फुल आहे, तुम्ही विचार करा त्याच्यावर एखादी चिमणी येऊन बसली, त्याचे काय हाल होतील? फ्लावर कसं पाहिजे? स्ट्रॉंग अँड स्टाउट. तर याच्या पण तुम्ही अडॅप्टेशन स्टडी करा. त्याचा करोला कसा असतो, त्याच्यामध्ये नेक्टर असतं. सो दीज थिंग्स आर इम्पॉर्टंट इन दिस ऑर्निथोफिलस फ्लावर. सेकंड जे आहे दॅट इज कॉल्ड ॲज द इन्सेक्ट्स. इन्सेक्ट्स म्हणजे काय? किडे. कुठल्याही प्रकारचे, अगदी मधमाशी, हनीबी सुद्धा इन्सेक्ट मध्ये येते. दॅट इज नोन ॲज अँटेमोफिली. दॅट इज नोन ॲज अँटेमोफिली. मग याच्यामध्ये पण अडॅप्टेशन तुम्हाला लक्षात पाहिजे. अँटेमॉन म्हणजे काय? अँटेमॉन्स म्हणजे इन्सेक्ट. मग हे फ्लावर कसे असले पाहिजे? स्मॉल इन साइज. दे शुड हॅव अ फ्रेग्रन्स इन देम. दे शुड हॅव द नेक्टर इन देम. त्यांचे जे पोलन ग्रेन आहे ते स्पाइनी असायला हवे. स्पाइनी म्हणजे कसं? त्या पोलन ग्रेनला जे आहे अशा या प्रकारचे स्पाइन्स पाहिजे. म्हणजे मधमाशी आली, ती फुलावरती बसली, हे पोलन ग्रेन तिच्या पायाला चिटकले पाहिजे ना. सो इट शुड हॅव द स्पाइनी स्ट्रक्चर, काटेरी स्ट्रक्चर पाहिजे. ते गावामध्ये लांडगे असतात बघा, ते लांडगे असं फेकून मारलं की एखाद्या स्वेटरवर ते लटकतं. तसे हे पोलन ग्रेन त्या लांडग्यासारखे पाहिजे, त्याच्यावर चिपकले गेले पाहिजे. मग ते झालं त्याचं अडॅप्टेशन. तिसरं जे आहे दॅट इज नोन ॲज द स्नेल. गोगलगाय. याच्या पॉलिनेशनला आपण म्हणतो मेलॅकोफिली. दिस इज नोन ॲज मेलॅकोफिली. स्नेल. नेक्स्ट जे आहे त्याचं आहे अँट्स. मुंगी जी असते दॅट इज नोन ॲज मायरेकोफिली. दॅट इज नोन ॲज मायरेकोफिली. आणि सगळ्यात डेंजर ज्याच्यामुळे आज सगळीकडे करोना पसरलाय ते आहे बॅट्स.
तुम्हाला माहिती आहे चायनीज लोक जे आहेत ते बॅट्सला सुद्धा खातात वटवाघूळ, आणि त्याच्यातनं हा व्हायरस जो आहे तो पसरला आहे. म्हणजे अभ्यासाबरोबर आपल्याला करोनाची परत एकदा आठवण करून देत आहे. बॅट्समुळे जे पॉलिनेशन होतं दॅट इज नोन ॲज चिरॅप्टेरोफिली. चिरॅप्टेरोफिली. चिरॅप्टेरॉन म्हणजे चिरॅप्टेरॉन मीन्स पॉड, इट इज नथिंग बट द बॅट्स. जर बॅटद्वारे जर पॉलिनेशन होत असेल त्याला आपण काय म्हणतो चिरॅप्टेरोफिली. तर विद्यार्थी मित्रांनो हे सगळे जे पॉलिनेशनचे टाइप्स आहेत याची नावं आणि त्याचे अडॅप्टेशन ह्या महत्वाचे प्रश्न आले तर त्याच्यावरतीच येतात की बॅटच्या पॉलिनेशन चिरॅप्टेरोफिलिस मध्ये काय काय प्रकारचे अडॅप्टेशन असतात, त्याच्या पिक्युलॅरिटीज काय असतात, त्याच्या आपण इथे डिटेल्स मध्ये जायला पाहिजे. तर अशा प्रकारचं हे पॉलिनेशनचे टाइप्स आहेत. सेल्फ पॉलिनेशन, क्रॉस पॉलिनेशन आपण बघितलं. क्रॉस मध्ये परत टाइप्स बघितले आपण. त्याचे टाइप्सच्या व्यतिरिक्त वी हॅव ऑल्सो स्टडीड अबाउट द बायोटिक अँड एबायोटिक एजन्सीज. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही अभ्यास करायला हरकत नाही. आणि माझ्या नेक्स्ट लेक्चर मध्ये जे आहे त्याच्यामध्ये आपण याच्या पुढचा पार्ट जो कव्हर करू जो अतिशय महत्वाचा आहे. डेव्हलपमेंट ऑफ मेल अँड फिमेल गॅमेटोफाइट आहे. त्याच्यानंतर फर्टिलायझेशन प्रोसेस आहे जो अतिशय महत्वाचा आहे. त्याच्यावरती 100% प्रश्न हे आपल्या सीईटी मध्ये किंवा एनईटी मध्ये विचारले जातात. तर परत एकदा सांगतो विद्यार्थी चांगले हात धुवा. दिवसातनं किमान 3 ते 4 वेळेस हात धुवा. घरात असलं तरी हात धुवा. तुमच्या चेहऱ्याला कुठेही हात लावता कामा नये. आणि या प्रकारचं सॅनिटायझर जे आहे ते तुमच्याकडे अवश्य असलं पाहिजे. कुणी घरात तुमचं आलं पेपर वाचला तरी सुद्धा तुम्ही हँड सॅनिटाईज करून मग तुमच्या चेहऱ्याला जो आहे तो टच केला पाहिजे. टिल दॅट टाइम ऑल द बेस्ट. बाय बाय.